लता, अगं ये लता, हा? फुकणी दे की जरा. अगं फुकणी नाही माझ्याकडं. आणि मग चूल कशी पेटवतेस? सिलेंडर आहे ना. आणि तो परवडतोय वय तुला? अगं 3-3 गॅस सिलेंडर मोफत मिळणारी योजना आहे की. असं वय? अगं पण आता हे सरकार बदललं आणि ही योजना बंद पडली तर? म्हणून तर मी भाजप महायुतीलाच मत देणार. भाजप महायुती आहे तर 3 मोफत गॅस सिलेंडर मिळणारी योजना आहे. आमदार नितेश राणेंचं लीड मागच्या 2 टर्मपेक्षा वाढणार. विकास कामांच्या जोरावर नितेश राणे हॅट्रिक नक्की करतील असा विश्वास महाराष्ट्र राज्याच्या निवडणूक प्रभारी सुलक्षणा सावंत यांनी व्यक्त केलाय. त्यांच्याशी संवाद साधला आमचे वैभववाडी करेस्पॉन्डंट श्रीधर साळुंखे यांनी. गोवा राज्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या पत्नी आणि महाराष्ट्र राज्याच्या निवडणूक प्रभारी भाजपच्या सुलक्षणा सावंत मॅडम आज वैभववाडीत आहेत. तर नितेश राणेंच्या प्रचारासाठी थेट आज महिलांना मार्गदर्शन करण्यासाठी मॅडम आल्या होत्या. मॅडम, यापूर्वी देखील लोकसभा निवडणुकीकरता आपण आल्या होता. आत्ता नितेश राणेंच्या प्रचारासाठी आलेला, एकंदरीत हा माहोल बघून काय वाटतंय? कसा प्रचार चालू आहे आणि कसा लोकांचा प्रतिसाद मिळतो? मी माझ्या भाषणात जसं सांगितलं की टक्केवारी सांगितली, म्हणजे 2014ची सांगितली, 2019ची सांगितली आणि 2024 हा अंक त्याच्या पुढे जाणार आहे. आणि मला 100% खात्री आहे की 65%चं मतदान घेऊन आपले नितेश राणे साहेब आहेत ते जिंकून हमखास येणार आहेत भाजपच्या चिन्हावरून. आणि ही खात्री आम्हाला पहिलीच होती आणि त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून भारतीय जनता पार्टीने त्यांना अधिकृत उमेदवार आपले कणकवली मतदारसंघातून, आणि मला असं वाटतं की आपले आमदार साहेब हे हॅट्रिक इकडून करणारच. मॅडम, आपण महाराष्ट्र राज्याच्या प्रभारी देखील आहात. एकंदरीत महाराष्ट्राची परिस्थिती कशी वाटते? कसा रिझल्ट असेल 23ला? मला असं वाटतं की विरोधी पक्षाला मी इथे संबोधताना महाविकास बिघाडी म्हणणार. आणि महाविकास बिघाडीचं जे लोकसभेत चित्र होतं ते अगदी बिघडलेलं आहे आत्ताच्या घडीला. आणि महायुती सरकारने बाजी मारलेली आहे आणि ही बाजी मारलेली स्थिती जी आहे ती तुम्हाला आमच्या इलेक्शनच्या रिझल्टच्या दिवशी म्हणजे 23 नोव्हेंबरला तुम्हाला कळेलच. आणि जे काही थोडेसे म्हणजे संभ्रमात होते महाविकास बिघाडीचे लोक, जे म्हणत होते की लाडकी बहीण योजना ही कशासाठी आणली महिलांसाठी, आणि तेच लोक बोलत आहे की आणखी कुठेतरी म्हणजे नाव बदलून दुसरी कुठली तरी योजना आणतायत. आणि ह्यांचं जे सरकार म्हणजे ह्या महाविकास बिघाडीचं एक जो पक्ष आहे, काँग्रेस पक्ष आहे, त्यांनी जो कर्नाटकामध्ये सांगितलं होतं की खटाखट पैसे येणार आणि ते कुठे आले ते पहिली कर्नाटकच्या लोकांना विचारा आणि मग नंतर इथे 3000ची अनाऊन्समेंट करा, एवढंच मी सांगेन त्यांना. लाडकी बहीण योजना आता महायुती सरकारने राबवली आहे, त्याचा कितीसा फायदा या निवडणुकीत होईल? 100% होईल. आमच्या पूर्ण महाराष्ट्र प्रदेशच्या महिला भारतीय जनता पार्टीबरोबर आहेत, आपल्या महायुतीतल्या सगळ्या पक्षांबरोबर त्या महिला आहेत. आणि मला वाटतं की पहिलं असं सरकार असेल ज्यांनी अगदी कमी काळात कुठलीही योजना आणली, ती योजना इथे सुरूसुद्धा केली. आणि आपण बघतो की गेल्या 4 महिन्यामध्ये आपल्या महिलांना योग्य असा निधी त्यांच्या अकाउंटवर पोचलेला आहे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील किती लाखो महिला आहेत ज्यांनी ह्याचा लाभ घेतलेला आहे. आणि आत्ताच आपले मुख्यमंत्री श्री शिंदेसाहेब आणि त्याचबरोबर आपले उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी यांनी अनाऊन्समेंट केलेली आहे की हाच निधी आपण 1500वरून 2100मध्ये नेऊ. मी याच्यामध्ये एकच कोट करायला बघते की भारतीय जनता पार्टी सरकार जे गोवा राज्यात आहे, आपण सुद्धा गृह आधार योजना ही 1000 सुरू केली होती आणि 2014 नंतर आपण 15,000पर्यंत नेलं. ते आत्तापर्यंत आहे, म्हणजे गेली 13 वर्ष आपण भारतीय जनता पार्टी सरकारमध्ये गोवा राज्यात गृह आधार योजना देतो. आणि त्याच अनुषंगाने मी सांगू शकते की ही योजना जी सुरू झालेली आहे ती अशीच पुढे जाईल आणि भारतीय जनता पार्टीचं महायुतीतलं सरकार महाराष्ट्रामध्ये स्थापित होईल आणि आमच्या लाडक्या बहिणींना सगळ्या योजनेचा, हीच नव्हे तर बाकीच्या अनेक सगळ्या योजनांचा लाभ मिळेल. आता तुम्ही नितेश राणेंच्या प्रचारासाठी आलात. सिंधुदुर्गात अजून महायुतीचे 2 उमेदवार आहेत, त्यांच्या प्रचारासाठी आपला आणि काय दौरे आहेत का? कसं दौरे? आपण महायुतीमधून हे इलेक्शन लढतोय, पण खास करून जिथे भारतीय जनता पार्टीचे आपले उमेदवार आहेत तिथे आपण आहातच. आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचे जे उमेदवार आहेत तिथे पण आपला प्रचार असेलच. मॅडम, आता महायुतीने लाडकी बहीण योजना आणली, महाविकास आघाडीच्या देखील जाहीरनाम्यात लाडक्या बहिणीचा उल्लेख केलेला आहे, त्याकडे कसं पाहताय?
मी तेच सांगितलं ना आता तुम्हाला. हे कर्नाटकामध्ये जसं आहे ना, कर्नाटकच्या लोकांना विचारा आता किती पैसे मिळाले त्यांना ते, आणि मग यांनी सांगू द्या. ते फक्त म्हणजे जे दिले आहे ना त्यांनी 3,000 रुपये देणार, त्याच्यामध्ये कर्नाटकची आजची स्थिती त्यांच्या योजनेची काय आहे ते पण त्यांनी सांगावं. आणि इथे त्यांनी काय याचिका न्यायालयात दिली आहे की लाडकी बहीण योजना त्यांनी बंद करावी, याबद्दल सुद्धा सांगावं. तेवढंच बस. धन्यवाद. या होत्या सुलक्षणा सावंत मॅडम, ज्यांनी सांगितलं की महाविकास आघाडीची जी बिघाडी आहे ती या इलेक्शनमध्ये सक्सेस होणार नाही. महायुतीचं सरकार महाराष्ट्रात येणार आणि जे वचनं या सरकारने, महायुती सरकारने दिलेली आहे तीच वचनं महिलांच्यासाठी असतील, इतर सर्व समाजातील तळागाळातील लोकांसाठी असतील ती पूर्ण करतील असा विश्वास देखील सावंत यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह मी श्रीधर साळुंखे, कोकण 7 लाईव्ह, वैभववाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.